क्षणाची मोठी बातमी आपल्याकडे येते. शिवसेना आमदार मंगेश कुडाळकर यांच्या पत्नीने आत्महत्या केली. रजनी कुडाळकर यांनी राहत्या घरी आत्महत्या केली आहे. गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली. नेहरूनगर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. आत्महत्या केली कुर्ल्यातील राहत्या घरी आत्महत्या केलेली. आत्महत्येचं अद्यापही कारण अस्पष्ट आहे, मात्र ही मोठी बातमी आहे कारण शिवसेना आमदार मंगेश कुडाळकर यांच्या पत्नीनं ही आत्महत्या केली आहे. नेहरू नगर पोलिसांनी मृत्यूची नोंद केलेली आहे. आत्महत्या कुर्ल्यातील राहत्या घरी केली आहे. आत्महत्या का केली याचं कारणही अद्याप अस्पष्ट आहे. रजनी कुडाळकर यांनी राहत्या घरी आत्महत्या केलेली आहे. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय लोकशाही न्यूजवर. शिवसेनेचे आमदार आहेत मंगेश कुडाळकर, त्यांची पत्नी रजनी कुडाळकर यांनी आत्महत्या केली आहे. गळफास घेऊन त्यांनी राहत्या घरी आत्महत्या केलेली आहे आणि नेहरू नगर पोलिसांनी या मृत्यूची नोंद देखील केली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी सुमेध साळवे. सुमेध, नेमकं काय घडलंय? नक्कीच, आपण पाहायला गेलो तर रुबीना, जे शिवसेनेचे आमदार आहेत मंगेश कुडाळकर यांची दुसरी पत्नी आहे, यांनी आत्महत्या केलेली आहे. मात्र सध्या आत्महत्येचं कारण जे आहे ते अद्यापही स्पष्ट नाही. याआधी देखील ज्या रंजनी कुडाळकर आहेत त्यांच्या मुलाचा देखील ऍक्सिडेंटमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता. मंगेश कुडाळकर यांच्यासाठी ही अत्यंत वेदनादायक बातमी आहे, कारण याआधी देखील त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला आणि आज त्यांच्या पत्नीचा देखील मृत्यू झाला. एकंदरीत पाहायला गेलं तर त्या सर्व प्रकरणाची चौकशी जी आहे ती नेहरू नगरचे पोलीस करत आहेत. एकंदरीत आता या सर्व आत्महत्या का केली याचं देखील कारण आता नेहरू नगरचे पोलीस चौकशी करणार आहेत. उरुबीना निश्चितच सुमेश, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण जर पाहिलं तर राहत्या घरी त्यांनी गळफास लावून आत्महत्या केलेली आहे, मात्र आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र पोलीस पुढचा शोध घेत आहेत. ताज्या बातम्यांसाठी लोकशाही न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.